नमस्कार मंडळी, मी सागर वाघ आणि आम्ही कोकणकर या यूट्यूब चॅनल तुमचं परत एकदा मनपूर्वक स्वागत आहे। तर मित्रांनो, मी आता असं गोव्यात इलेलं आहे मामाकडे। मामा आणि मावस भाव राहता, तर इलेलं आहे असंच फिरासाठी। सो आता काल कंटाळ इलो म्हणा मी असेच फिरायला गेलेला। तर आता एक चर्च आहे, तर चर्चचा गेला होता, तर चांगलं वाटलं होतं पूर्ण परिसर। तर म्हटलं त्याच्यात एक व्हिडिओ बनवूया, तुमका पण दाखवूया। आणि आता आम्ही कोर्टालीमध्ये राहतोय मी। तर हे बघा, हे माझा मावस भाव आणि याचं नाव आहे साहिल साटम। आणि आता आम्ही आहो रेल्वेच्या रस्त्यावर आहो बघा। इकडे मडगाव जाता आणि हा इकडे मुंबई। चला तर आपण आता व्हिडिओ पुढच्या सुरुवात करूया, जास्त वेळ नको थांबत राहूया, चला। तर मित्रांनो, आता आम्ही होय चर्चच्या जाग्यात इला आहोत। तर तुमका जे दाखवतोय चर्च, तर मित्रांनो हे बघा किती सुंदर वाटतं बघा एकदम। आणि त्याचबरोबर आजूबाजूचा परिसर पण बघा। हे बघा एकदम सुंदर प्लेस केल्याने या, एकदम सुंदर वाटतं बघू। पाणी पण अशा शांत ठिकाणी येणार ना, जे काय मनातले विचार असतात ते सगळे दूर होतात, कारण एकदम शांत परिसर हा। चला तर मित्रांनो, हे व्हिडिओ आपण आता हेच थांबूया। आणि हे व्हिडिओ तुम्हाला कसं वाटलं हे कमेंटद्वारे नक्की सांगा। आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा। आणि तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा। माका एवढी काही माहिती नाही, पण आम्ही काल संध्याकाळी येईल तर थोडं परिसर चांगलं वाटलं, म्हणून म्हटलं एक व्हिडिओ पण करूया। तर अजून नाही काय नाही का स्पॉट ते मी तुमका दाखवायचा प्रयत्न करीनच, माहिती नसली तरी पण। चला तर आपण आता परत पुढच्या व्हिडिओत भेटाया।